मॉर्निंग मुलांनो, शुभ सकाळ। मराठी युवक भारती इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील भाग क्रमांक 4 उपयोजित मराठी, त्यामधील चौथा घटक आहे वृत्तलेख म्हणजेच फीचर रायटिंग। या घटकावरील आपण कृती सोडवणार आहोत। पाहूया आपण कृती दिलेल्या आहेत। नंबर 1, वृत्तलेख म्हणजे काय ते स्पष्ट करा। मानवी जीवन बातम्यांनी वेढलेले आहे। बातमी वाचली किंवा सांगितली तरी वाचकांच्या मनातील उत्सुकता संपत नाही। बातमीत वस्तुनिष्ठ माहिती असते, घडलेली घटना जशीच्या तशी सांगितली जाते, परंतु घटनेच्या भोवताली असलेल्या अनेकविध कंगोऱ्यांचा वेध ज्या लेखनातून घेतला जातो त्याला वृत्तलेख असे संबोधले जाते। बातमीत ज्या बाबी निदर्शनास येत नाहीत त्या शोधून रंजक नाविन्यपूर्ण पद्धतीने वृत्तलेखात मांडल्या जातात। वृत्तलेखाला इंग्रजीत फीचर असे म्हणतात। फीचर या शब्दाचा ऑक्सफर्डच्या शब्दकोशातील अर्थ आहे बातमी पलीकडचे खास असे काही, आकर्षक असे काही। म्हणजेच बातमी ज्या घटनेविषयी आहे त्याचे तपशील वाचकांपर्यंत पोहोचवण्याचे काम वृत्तलेख करीत असतात। वाचकांच्या मनात बातमीविषयी उत्कंठा वाढवणे, माहिती देणे, ज्ञान देणे वृत्तलेखाचे महत्त्वाचे कार्य आहे। वृत्तलेखाचा आशय, विषय, मांडणी, शैली वाचकांच्या अभिरुचीला साजेशी असते। वृत्तलेख बातमीचे आस्वादनीय रूप असते। दुसरी कृती आहे बातमी आणि वृत्तलेख यातील फरक स्पष्ट करा। जे जे आपणासी ठावे ते इतरांशी सांगावे या उक्तीनुसार मनुष्य जीवन जगत असतो। माहिती मिळवणे आणि ती इतरांना सांगणे मनुष्य स्वभावाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणता येते। बातमी हा आपल्या आयुष्यातला अपरिहार्य घटक बनला आहे। बातमीत घडलेली घटना जशीच्या तशी सांगण्यावर विशेष लक्ष असते। वस्तुनिष्ठता हा बातमीचा विशेष मानला जातो। लोकजागृती, लोकशिक्षण हे बातमीत महत्त्वाचे असते। बातमीत मी असत नाहीत घटनेचे वास्तवदर्शी रूप बातमी दाखवत असते। बातमी एखाद्या घटना किंवा प्रसंगाचे दर्शनी रूप नजरेसमोर उभे करू शकते आणि वृत्तलेख बातमीच्या पलीकडे असणारी बातमी मांडण्याचा प्रयत्न करीत असतो। बातमीत न आलेली नाविन्यपूर्ण रंजक माहिती वृत्तलेखात वाचावयास मिळते। बातमीतील घटनेमागे असणारे सूक्ष्म धागेदोरे शोधण्याचा प्रयत्न वृत्तलेखात केला जातो। वृत्तलेख बातमीच्या पायावर उभा असला तरी वृत्तलेखाचे रूप लालित्यपूर्ण असते। काल्पनिकता नसली तरी बातमीतील अस्पर्शित नोंदी विस्तृतपणे चित्रित केल्या जातात। वृत्तलेखाचे प्रकार लिहून कोणत्याही एका प्रकाराविषयी सविस्तर माहिती लिहा। वृत्तलेखाचा विषय, मांडणी यानुसार वृत्तलेखांचे काही प्रकार पाहायला मिळतात। ते असे 1, बातमीवर आधारित वृत्तलेख। 2, व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख। 3, मुलाखतीवर आधारित वृत्तलेख। 4, ऐतिहासिक स्थळांविषयी वृत्तलेख। 5, नवल, गूढ, विस्मय यावर आधारित वृत्तलेख। या सर्व प्रकारांमधील व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख हा एक महत्त्वाचा प्रकार आहे। या प्रकारात एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील नामवंत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तीच्या कार्यप्रवासावर लिहिले जाते। एखाद्या क्षेत्रात काम करीत असताना त्या व्यक्तीच्या जीवनात आलेले अनुभव, यश, अडचणींचा केलेला सामना, संघर्ष, उपक्रम, विक्रम इत्यादी संदर्भात विस्ताराने लिहिले जाते। या प्रकारचे वृत्तलेख औचित्य साधून लिहिले जातात।
पुरस्कार, जयंती, पुण्यतिथी, जन्मशताब्दी यासारख्या प्रसंगी व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख लिहिले जातात. काही वेळा त्या व्यक्तीसंबंधाने झालेले पूर्वीचे लेखन, त्या व्यक्तीने अन्य लोकांबद्दल केलेले लेखन, त्या व्यक्तीसोबत काम केलेल्या अन्य व्यक्तींचे अनुभव, त्या व्यक्तीच्या सहकाऱ्यांकडून मिळवलेली वैशिष्ट्यपूर्ण माहिती इत्यादींचाही वृत्तलेख लिहिताना उपयोग होतो. केवळ आकडेवारी, सणावळ्या यांना या लेखात फारसे महत्त्व नसते. त्या व्यक्तीची जीवनशैली, वेगळेपण, सवयी अशा व्यक्तिगत जीवनाला स्पर्श करणाऱ्या बाबी महत्त्वाच्या ठरतात. या प्रकारच्या लेखात व्यक्तीच्या जीवनातील भावनिक गोष्टींना अधिक महत्त्व असते. पुढची कृती पाहूया आपण. क्रमांक 4, वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यावयाच्या बाबी लिहा. वृत्तलेख वाचकांच्या जिज्ञासापूर्तीसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतो. बातमीत जे अस्पर्शित आहे ते शोधून त्याचा सविस्तर आढावा वृत्तलेख घेत असतो. वाचक नेहमीच वर्तमानपत्रीय लेखनात मूलभूत घटक ठरला आहे. वृत्तलेखात वाचकाची अभिरुची प्राधान्याने लक्षात घेतली जाते. वृत्तलेखात तात्कालिकता हा मुद्दाही लक्षात घेतला जातो. वृत्तलेख नैमित्तिक असतो. वृत्तलेखाचे कारण लक्षात घेऊन वाचक वृत्तलेख वाचत असतो. वृत्तलेखाच्या आराखड्यातून वृत्तलेखाचे वेगळेपण अधोरेखित करता येते. यासाठी वृत्तलेखाची मांडणी करताना वेगळेपणाचा विचार करणे गरजेचे असते. वृत्तलेखाच्या आरंभापासून ते शेवटच्या वाक्यापर्यंत वृत्तलेखाने वाचकाची उत्सुकता टिकवून ठेवणे आवश्यक असते. यासाठी वृत्तलेखाचा विषय, मध्यवर्ती कल्पना, शीर्षक, तक्ते, नकाशा, छायाचित्र या सर्वांचा विचार करावा लागतो. वृत्तलेखाचा मजकूर जेवढा उत्तम हवा असतो त्यासोबत समर्पक छायाचित्रांची यथोचित मांडणी महत्त्वाची असते. वाचकांचे लक्ष वेधण्यासाठी मांडणीचा वाटा महत्त्वाचा असतो. वृत्तलेखात शैली ह्या घटकावरही लक्ष द्यावे लागते. वृत्तलेखाचा आरंभ, मध्य आणि समारोप यातून वृत्तलेखनातून अपेक्षित हेतू साध्य होणे आवश्यक असते. वृत्तलेखाच्या भाषेचा विचारही अपेक्षित असतो. सरळ, साधी, मनाला भिडणारी भाषा असणे आवश्यक असते. उत्तम वृत्तलेखनासाठी या महत्त्वपूर्ण बाबी विचारात घेणे आवश्यक असते. पाचवी कृती आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. अ, वृत्तलेखनाची किंवा वृत्तलेखाची गरज. बातमी वाचली तरी वाचकांच्या मनातील बातमीविषयीची उत्सुकता संपत नाही. बातमी घडलेल्या घटनेचे वास्तव चित्रण करीत असते. घटना समजून घ्यायची असेल तर बातमीत न आलेल्या बाबींचा शोध घेणे आवश्यक असते. वृत्तलेख बातमीच्या आतील बातमी उलगडवून दाखवण्याचे काम करत असतो. वृत्तलेखातून बातमीच्या मुळापर्यंत पोहोचणे शक्य होते. घडून गेलेल्या व घडू पाहणाऱ्या घटनेशी वृत्तलेखाचा संबंध असतो. वृत्तलेख वाचकांना आनंद देणारा, माहिती देणारा असतो. वाचकांच्या विचारांना धक्का देण्याची ताकद वृत्तलेखात असते. बातमीचा आनंद घेण्यासाठी वृत्तलेखाची मदत होत असते. वृत्तलेख वाचकांच्या भावनांची दखल घेत असतो. वाचकांचे समाधानही वृत्तलेख वाचनातून होत असते. 2, वृत्तलेखाचे स्रोत. स्रोत म्हणजे मार्ग. प्रसार माध्यमांवर प्रकाशित प्रसारित होणाऱ्या बातम्या पाहिल्यावर लेखकाच्या मनात वृत्तलेखाचे बीज तयार होत असते. बातमीच्या अनुषंगाने असणारे संदर्भ, गोष्टी, मुलाखती या बाबींचा पाठपुरावा केला की वृत्तलेखाला आवश्यक वातावरण निर्माण होत असते. बातमी हा वृत्तलेखाचा महत्त्वाचा स्रोत आहे. बातमीतल्या घटनेचे स्वरूप आणि परिणाम समजून घेण्यासाठी वृत्तलेख दिशादर्शक ठरू शकतो. पत्रकारितेच्या क्षेत्रात अनेक व्यक्तींशी संपर्क होत असतो. त्यांच्याशी होणाऱ्या संवादातून वृत्तलेखाचे विषय मिळू शकतात. पत्रकारितेत नेहमी बातमी सहज उपलब्ध होतेच असे नाही.
बरेच वेळा बातमी शोधावी लागते, त्यातील छुपे कंगोरे शोधावे लागतात, त्यासाठी बातमीशी निगडीत अनेक लोकांशी संभाषण करावे लागते। यातून वृत्तलेखाला बीज सहज मिळू शकते। वृत्तलेखासाठी बारकाईने निरीक्षण अपेक्षित असते। भोवताली घडणाऱ्या घटनांचे निरीक्षण करता येणे, त्यातील बातमी शोधून वृत्तलेखाचा विषय निर्माण करता येऊ शकतो। तिसरी कृती आहे वृत्तलेखाची भाषा। वृत्तलेख बातमीवर आधारित असला तरी बातमीपेक्षा अधिक सांगण्याचा प्रयत्न वृत्तलेख करतो। वृत्तलेख लिहिताना वाचकांच्या अभिरुचीचा विचार वृत्तलेखात प्राधान्याने केला जातो। सर्वसाधारण वाचक वर्ग नजरेसमोर ठेवून वृत्तलेखाच्या विषयांची निवड केली जाते। वृत्तलेखाची भाषा देखील सहज सोपी चटकन विषय लक्षात येईल अशी असणे अपेक्षित असते। भाषेचे स्वरूप सरळ असले तरी परिणामकारकता असणे गरजेचे असते। वृत्तलेख वाचकांची उत्सुकता वाढवत असल्याने भाषा मनाला भिडणारी असावी। वृत्तलेखातील मजकुरातील शब्दबंबाळपणा टाळणे आवश्यक असते। अनावश्यक शब्द टाळावेत। लहान लहान वाक्यरचना, बोलीभाषेतील शब्द असतील तर विषय समजण्यास सोपे होते। विषयाचा हेतू लक्षात घेऊन वाचकांची जिज्ञासा शमली जावी अशा भाषेत वृत्तलेखाची मांडणी असणे अभिप्रेत असते। आणि शेवटचं वृत्तलेखाची वैशिष्ट्ये। अनेकदा एखाद्या बातमीच्या वाचनानंतर वाचकाच्या मनात त्या बातमीविषयी कुतूहल निर्माण होते। बातमीच्या स्वरूपानुसार घटनेमागील घटना बातमीत सांगितली जात नाही, अशा वेळी वाचकांच्या उत्सुकतेसाठी वृत्तलेख लिहिले जातात। वृत्तलेख तात्कालिक असतात। घटनेचे निमित्त वृत्तलेखाच्या पाठीशी असते। वृत्तलेख घडून गेलेल्या घटनेबद्दल बोलत असते। बातमीत घटनेचा तपशील देता येत नाही। वृत्तलेखात बातमीतील अदृश्य दुवे प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न केला जातो। वृत्तलेखाचा विषय नेहमी ताजा असतो। वृत्तलेखाला धावपळीतले साहित्य असेही म्हणतात। वाचकांना बातमीचा आस्वाद घेण्यासाठी वृत्तलेखाची निर्मिती होत असते। पुढची कृती पाहूया आपण। 6. वर्तमानपत्रातील एखादा वृत्तलेख मिळवा आणि त्यात आढळलेली वैशिष्ट्ये लिहा। आपण एक उदाहरण घेऊया। दिनांक 4 फेब्रुवारी 2012 रोजी लोकसत्ता या वर्तमानपत्रातील चतुरंग पुरवणीत प्रकाशित झालेला वृत्तलेख वाचला। मीना वैशंपायन यांनी लेखिका दुर्गा भागवत यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी सदर वृत्तलेख लिहिला आहे। 10 फेब्रुवारी या दुर्गाबाई भागवतांचा जन्मदिवस यानिमित्ताने मुक्ता या शीर्षकाने हा वृत्तलेख लिहिला आहे। दुर्गाबाई भागवतांची वैचारिक भूमिका, स्त्री सक्षमीकरणाचे विचार आणि दुर्गाबाई भागवत यांच्यातील स्त्री जाणीवांचा वेध घेणे हा वृत्तलेखाचा मध्यवर्ती विषय आहे। वृत्तलेखाचा आरंभ 1975 काळातील आणीबाणीचा संदर्भ आणि दुर्गाबाई भागवतांची परखड भूमिका या संदर्भाने केला आहे। 1975 आणीबाणी, त्याच वर्षी दुर्गाबाई भागवत यांचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद आणि 1975 घोषित झालेले जागतिक महिला वर्ष यांचे संदर्भ वृत्तलेखाच्या पहिल्या टप्प्यात लेखिकेने नमूद केले आहेत। हे वाचत असताना वाचक म्हणून उत्सुकता हळूहळू वाढत जाते। स्त्री स्वातंत्र्य, स्त्री सबलीकरण, स्त्री पुरुष समानता याबद्दल दुर्गाबाई यांच्या विचारांचे विश्लेषण लेखिकेने विस्तृतपणे केले आहे। स्त्री मूलतः सक्षम आहे हे सांगताना दुर्गाबाई भागवत यांनी लिहिलेल्या विद्येच्या वाटेवर या लेखाचा संदर्भ वृत्तलेखिकेने वृत्तलेखात घेतला आहे। सदर लेखाचा व्यक्तिचित्रणात्मक या वृत्तलेख प्रकारात समावेश करता येईल। दुर्गाबाई भागवत यांच्यातील मुक्त स्त्रीत्वाचा दृश्य आविष्कार संपूर्ण वृत्तलेखात लेखिकेने समर्थ रूपाने शब्दरूपात उभा केला आहे। वृत्तलेखाचा आरंभ, मध्य आणि समारोप या 3 पातळ्यांवर वृत्तलेख यशस्वी होतो।
वृत्तलेखाची भाषा प्रवाही आणि परिणामकारक आहे. दुर्गाबाई भागवतांचे उत्तुंग व्यक्तिमत्व वाचकांसमोर उलगडवून दाखवण्यासाठी तेवढ्याच संयमीपणाने भाषेचा अवलंब केलेला आहे. पुढची कृती पाहूया. 7. बातमीवर आधारित वृत्तलेख लिहिताना करावयाची तयारी तुमच्या शब्दात लिहा. वृत्तलेखाची प्रकृती बातमीवर आधारलेली असते. बातमी वस्तुनिष्ठपणे घटना सांगते, परंतु घटनेपलीकडचे दृश्य वृत्तलेखात चित्रित करायचे कौशल्यपूर्ण काम वृत्तलेखकाचे असते. एखाद्या घटनेत वेगळेपण असले तरच बातमी बनत असते. अशा बातमीवर आधारित वृत्तलेख लिहिताना सर्वप्रथम बातमीचा विषय समजून घेणे अपेक्षित असते. बातमीतील घटना, तिचे अदृश्य दुवे शोधण्यासाठी बातमीतील घटनेचा सूक्ष्म पातळीवर विचार करावा लागेल. घटनेमागचे कारण आणि परिणाम यांची यथोचित सांगड घालून तटस्थपणे घटनेचा वेध घ्यावा लागेल. बातमीत छुप्या असणाऱ्या घटकांचा शोध घेऊन त्यावर प्रकाश टाकणे, पूरक मुद्दे अधोरेखित करणे अशा बाबींवर प्राधान्याने काम करावे लागेल. बातमीतील मुद्द्यांचे सुस्पष्ट भाषेत विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणे आवश्यक असल्याने बातमीच्या परिघात येणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडींसंदर्भात तज्ज्ञांशी सल्लामसलत करणे योग्य ठरेल. बातमीतील तळ गाठून माहिती कागदावर आणली तर वाचकांची उत्सुकता शमवता येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी नवनवीन व्हिडिओ पोस्ट केले की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. मी इयत्ता 12वीच्या पुस्तकातील सर्व गद्य पद्य उपयोजित मराठी व्याकरण या सर्व भागांवर ज्या प्रकारच्या कृती येऊ शकतात बोर्ड परीक्षेला ते व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेले आहेत. ते पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला अभ्यासात येणाऱ्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये लिहा. अभ्यासासाठी शुभेच्छा.